टॉप 5 देश आहेत त्यातले आता नेते लीडर्स कोण आहे आपल्याला माहिती आहे ते म्हणा, किंवा इतर जे देश आहेत की ज्यांच्याकडनं काही धोका असू शकतो, म्हणजे नेहमी उत्तर कोरियाच्या किम जोंग उन यांचा उल्लेख होतो की ते काय काय करू शकतात वगैरे, तर हे सगळे नेते मग पुतीन झाले किंवा जिनपिंग झाले यांच्यामध्ये तुम्हाला काय कोण वाटतं की म्हणजे जग हे बघा ह्याच्यामध्ये ना काय की आपण असं कित्येकदा ना आपण एका व्यक्ती ला केंद्रित धरून आपण विचार करतो पण ते चुकीचं आहे. कारण व्यक्ती म्हणून तो नेता आहे त्याचा एक त्याच्या व्यक्तिमत्वाचा काही अंशी फरक पडतो, परिणाम होतो. पण ती जी सिस्टीम आहे, जी सगळी जी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेमुळे जे काही होणार आहे ते होणार आहे. आता मागच्या 45 सालापासून आत्तापर्यंत म्हणजे मागच्या 70-75 वर्षामध्ये 2-3 वेळा तरी अमेरिकेने आणि ब्रिटनने अण्वस्त्र वापरायचा विचार केला होता. एकदा निक्सनने विचार केला होता व्हिएतनाममध्ये अण्वस्त्र वापरायचा म्हणून, पण त्यावेळेला हेन्री किसिंजर हे त्यांचे मुख्य राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते. हेन्री किसिंजर आणि त्यांची जी टीम होती ह्यांनी निक्सनना परावृत्त केलं. तर त्याच्यामुळे निक्सननी तो विचार करून देखील ती यंत्रणा अशी होती की या विरुद्ध दुसरं एक उदाहरण आहे की आयसनहॉवर यांचे काही जनरल होते त्यांना वापरायचं होतं पण त्यांना आयसनहॉवर ह्यांनी परावृत्त केलं. म्हणजे एका एक स्थिती अशी आहे की जिथे राष्ट्राध्यक्षांना अण्वस्त्र वापरायचं होतं आणि त्यांच्या यंत्रणेने त्यांना परावृत्त केलं, दुसऱ्याच्यामध्ये यंत्रणेला वापरायचं होतं पण राष्ट्राध्यक्षांनी परावृत्त केलं. हे जे सगळं जे झालंय, म्हणजे आपण म्हणतो की मागची 75 वर्ष शांतता आहे, कोणी अण्वस्त्र वापरली नाही म्हणून वापरली जाणार नाहीत, हा हे म्हणजे हे खोटे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.